बघू शकता दही किती घट्ट बनलं, बोट टाकलं तरी जात नाही, मलाईदार दही बनलं। आता मी तुम्हाला काढून दाखवते। नमस्कार मैत्रिणींनो, मी सरला, मी तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला डेअरी सारखं दही कसं बनवायचं ते दाखवणार आहे। मी आता हे 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे। तर हे दूध मी चांगलं तापवून घेतलं, 1 कप असं कमी होईल इथपर्यंत तापवलं, कारण की मी काही हे दूध डेअरीवरनं नाही आणलेलं, हे दूध मी दूधवाल्याकडनं घेतलं। त्यामुळं ते लोक थोडं पाणी टाकतातच, त्यामुळे थोडं फार मी कमी होईल असं थोडं दूध आटून घेतलं, पाणी कमी होईल असं। आता हे दूध आपण दही सेट करण्यासाठी हे दूध रूम टेम्परेचरला येईल इथपर्यंत थंड होऊन द्यायचं, कारण की जास्त गरम दूध असेल तर दह्यामध्ये पाणी होतं आणि दही थोडं आंबटपणा येतो दह्यामध्ये, आणि जास्त गार दूध असेल तर त्यामुळे पण दही लवकर सेट होत नाही। त्याच्यामुळे ही ट्रिक खूप महत्वाची आहे की दूध रूम टेम्परेचरला असेल तेव्हाच दही विरजण टाकायचं। आता आपण पुढील प्रोसेस करूया। ज्या भांड्यात दूध तापवलं त्या भांड्यात आपण दही लावायचं नाही। दही लावण्यासाठी भांडं असं थोडं पसरट घ्यायचं, जेणेकरून दही चांगलं सेट होईल। हे असं पसरट भांडं घ्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं एकदा। आता आपण हे मी 2 चमचे विरजण घेतलं, म्हणजे दही घेतलं, त्याला चांगलं फेटून घेते, कारण त्याच्यात जर अशा गाठी वगैरे राहिल्या तर एकाच जागी पडतं, कुठं आंबट आणि कुठं असं होतं, मग ते त्याच्यामुळं चांगलं फेटून घ्यायचं ते। हे असं त्याच्यात थोडं दूध टाकायचं, 2-3 चमचे, साधारण 4-5 चमचे दूध टाकायचं आणि अजून असं फेटून घ्यायचं। हे असं, आणि आता हे याच्यात असं मिक्सीला असं मिक्स करून असं थोडा वेळ, 5-10 मिनिटं तरी वेळ लागतो ह्या प्रोसिजरला, आणि ही करणं खूप आवश्यक आहे, तेव्हाच दही सेट होतं चांगल्या प्रकारे। हे बघा, असं करायचं, 5-10 मिनिटं लागतात ह्या प्रोसिजरला। असं केलं की आता आपण हे दही रात्रभर सेट करण्यासाठी ठेवणार आहे। बघू शकता दही किती घट्ट बनलं, बोट टाकलं तरी जात नाही, मलाईदार दही बनलं। आता मी तुम्हाला काढून दाखवते। हे बघा, कसे चाकून सुद्धा कापलं तर कापू शकतात, असे काप पडतात, हे बघा।